आणि आता पाहूयात बातमीपत्र विस्ताराने. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीच्या शिक्षेच्या मागणीसाठी परभणीत बुधवारी बंजारा समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याने तिने विष प्राशन करून आत्महत्या केली होती. तिच्या मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या आरोपी नराधमांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज विविध सामाजिक संघटनेच्या वतीने शहरातील वसंतराव नाईक चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात महिलांवर अशा प्रकारच्या वाढत्या घटना या सरकारच्या नाकर्तेपणाचा आणि पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियता दर्शवत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांकडून करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आज श्रीगुळ तांडा या ठिकाणी एक बंजारा समाजाच्या अल्पवयीन 16 वर्षाच्या मुलीवर 3 लोकांनी बलात्कार करून त्यांना मृत्यूस झुंड देऊन त्यांनी प्रवृत्त केलेला आहे. या नराधमांना फाशीची शिक्षा होण्यासाठी आज आम्ही सगळा समाज बंजारा समाज बांधवाचे तरुण आज हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. बंजारा समाज हा गप बसणारा समाज नाही. हा गरीब समाज जरी असेल तरी हा खड्डा खोदून खाणारा जरी समाज असेल तरी हा इज्जतवान आणि इज्जतवान समाज आहे. आज त्यांना असं वाटू देऊ नये की त्या गरीब पीडित मुलीच्या आईवडिलांच्या मागं कुणी नाही. आज सगळे समाज आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि सरकाराला आमची एकच विनंती आहे की किती दिवस असं अन्याय अत्याचार या महिलांवर चालणार आहे. हैदराबाद येथे एक 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्यानंतर भिवंडी पालमभर वारंवार अशा घटना घडत आहे ज्यामुळे महिला आणि विशेषतः अल्पवयीन मुलीवर बलात्काराच्या घटना घडलेल्या आहे. एवढंच नाही तर त्यांचा जीव पण घेण्यात आलेला आहे आणि हे फार घृणास्पद आहे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्राला हे शोभणारी गोष्ट नाही आहे. आज आमच्या इथे सगळ्या महिला भगिनी सगळे समाजाचे लोक या जे सोनपेठ येथील जी घटना घडली आहे दिघो तांड्यामधली जी मुलगी 3 नराधमांनी तिला बलात्कार करून तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि तिला विष बाजून मारून टाकण्याचा प्रयत्न केला नाही तर ती जीवानशी गेली आहे. आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करण्यासाठी आज सर्व बहुजन समाज सर्व समाजाचे सर्व संघटना